नमस्कार, मी श्वेता भालेकर. भाग्यविजय या कार्यक्रमामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत विवाहबाह्य संबंध आणि परिणाम या विषयावर, आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय साटोरेकर. नमस्कार सर. नमस्कार. कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. धन्यवाद. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी सरांविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्र या दोन्ही विषयामध्ये सरांनी PhD केलेली आहे आणि त्याचबरोबर गेल्या 3 पिढ्या सरांच्या या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर नवरत्नांचा सरांचा सखोल अभ्यास आहे. या क्षेत्रातल्या कामगिरीसाठी सरांना विविध पुरस्कारांनी सुद्धा गौरवण्यात आलेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या चर्चेला. आजचा विषय आहे विवाहबाह्य संबंध आणि त्याचे परिणाम, आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विजय साटोरेकर. सर, सुरुवातीलाच महत्त्वाचा प्रश्न असा की विवाहबाह्य संबंध हे आपल्याला पत्रिकेवरून कळतात का? काय असतं की आपल्या पत्रिकेत मी सांगतो ना की प्रत्येक ग्रहाचा एक स्वभाव असतो. तसं आपल्या पत्रिकेमधला जो शुक्र आहे, हा शुक्र हा वीर्याचा कारक आहे, प्रेमाचा कारक आहे. आणि शुक्र जर एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये आता प्रत्येक स्थान जे असतं ते वेगवेगळं आपल्याला दर्शवतं की त्याचं कारकत्व काय. आता समजा शुक्र तुमच्या चतुर्थामध्ये पापग्रहाने युक्त असेल तर कौटुंबिक जीवनामध्ये काहीतरी तिथं वेगवेगळे संबंध तिथं निर्माण होतात. किंवा तिचं सप्तम स्थानामध्ये पापग्रहाने युक्त असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला विवाहबाह्य संबंध जाणू शकतात. पण एक आहे की संबंध आहेत का नाही, फक्त संबंध येण्याची शक्यता असते. पण प्रत्येकच माणूस त्या मार्गावर जातोच असं काही नसतं. आपली जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीची पत्रिका पाहत असतो, आता माझ्याकडे भरपूर जण येतात की माझ्या मिस्टरांचं पहा किंवा माझ्या मिसेसचं पहा, की बरेचदा कसं असतं की त्यांचा स्वभाव पण असतो समोरच्या व्यक्तीचा. तर एक उदाहरण म्हणून सांगतो, मला एक आठवलं आता. मी जेव्हा परभणीला होतो तेव्हाचे अनुभव आहे माझा. एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्यानं मला विचारलं की सर, ही एक त्याने एक पत्रिका, चौकोन असतो ना आपली पत्रिका, ती पत्रिका माझ्यासमोर ठेवली, त्याच्यावर नाव वगैरे काही नव्हतं. आणि मला ही पत्रिका लेडीजची आहे, तुम्ही मला ह्या लेडीजचे कॅरेक्टर सांगा कसं असेल ते. आता कधी कधी काय असतं की आम्हाला सुद्धा फार विचार करून बोलावं लागतं, कारण कोणा समोरच्या संसाराचा प्रश्न असतो की छोट्याशा आपल्या चुकीच्या गोष्टीमुळे समोरच्याचा संसार उद्ध्वस्त नाही झाला पाहिजे. आणि प्रत्येक व्यक्ती जेव्हा आमच्याकडे येत असतो ते कुठे काहीतरी समस्येनं ग्रस्त असतो म्हणून येत असतो. पण आपण सांगताना कधी पण चांगल्या प्रकारे आणि जी समस्या आहे ती जाणून घेऊन त्याच्यावर उपाय पण सांगता आले पाहिजे. तर जेव्हा त्यानं मला विचारलं की तेव्हा मी पाहिली ती पत्रिका आणि माझ्या लक्षात आलं की त्या पत्रिकेमध्ये असा कोणताही दोष नव्हता की ती वेगळ्या वळणाची आहे किंवा चुकीचे पाऊल त्यांची पडणारी आहे, असं काहीच नव्हतं. पण मी जेव्हा तिच्या सप्तमामध्ये पाहिलं तर असं कळालं की तिथे गुरु होता, राहू होता. तर काय होतं की गुरु हा सप्तमात असल्यामुळं लाईफ पार्टनरकडून अपेक्षित आपल्याला सहकार्य मिळत नसतं किंवा ते आपल्याला समजून घेत नसतं. तर त्या लेडीजच्या पत्रिकेमध्ये सप्तमा असल्यामुळं तर माझ्या लक्षात आलं की मी त्यांना म्हणलं, त्या व्यक्तीला की म्हणलं तुम्ही कोण आहेत ह्यांची मला माहीत नाही, पण ह्यांची जी पती आहेत त्यांचा स्वभाव संशयी आहे. आणि तिथे राहू, चंद्र आणि गुरु बसले होते. चंद्र हा मनाचा कारक असतो, गुरु तिथं आहे. तर त्या ठिकाणी ते म्हणलं, हो म्हणलं मी तिचं मिस्टर आहे. म्हणलं तुम्ही असं का संशय घेता, तुमच्या मिसेसवर असं का संशय घेता? नाही म्हणे, असं मला असं वाटतं नेहमी की माझ्या घरी जर कोणी समजा म्हणे माझ्या मिसेसनं समजा आता लाल कलरची साडी नेसली आणि सकाळी जर कोणी लाल रंगाचा शर्ट घालून आला तर मला असं वाटतं म्हणजे माझ्या मिसेसनं त्याच्यासाठी रेड रंगाची साडी नेसली. आणि मी म्हणलं तुमची मिसेस सकाळी 6:30-7 वाजता साडी नेसत असेल ना, आणि तो मुलगा येणारा जो माणूस आहे तो 11-11:30 येत असेल, त्याला थोडीच माहित असणार आहे. आणि तेव्हा तो मोबाईल पण नव्हते जास्त, असं कोण तुम्हाला सांगणार? नाही म्हणे, माझ्या मनामध्ये नेहमी सतत ते असतं. आता हा जो मानसिक त्रास त्याचा आहे. मग मी त्याची पत्रिका पाहिली. मग त्याच्या पत्रिकेमध्ये मला असं दिसलं की त्याचा शुक्र, शनी आणि राहू एकत्र बसलेले आहेत. ते त्याच्या षष्टमात बसलेले आहेत, शत्रुस्थानामध्ये. मग मी त्याला विचारलं की म्हणलं तुम्ही दुसऱ्या स्त्रियांकडे कोणत्या नजरेनं पाहता? नाही म्हणे, सतत मला वाईटच विचार येतात. म्हणलं ती तुमची नियत आहे. काय असतं की आपण एखाद्या गोष्टीबद्दलचा जो विचार करत असतो, आपण सगळ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन तोच ठेवतो. आपण जे प्रत्येक गोष्टीकडे चुकीच्या नजरेनं पाहत असतो तर आपल्याला प्रत्येक गोष्ट चुकीचीच दिसत असते. तर तेव्हा मग मी त्याला सांगितलं की हा तुमचा प्रॉब्लेम आहे, त्या स्त्रीचा नाही आहे. त्याच्यानं तुम्ही तुमच्या हातानं तुमचा संसार उद्ध्वस्त करताय. त्यासाठी तुम्ही जर ह्या गोष्टीवर मात केली, तुम्ही जर तुमची नीतिमत्ता, नैतिकता जर चांगली ठेवली तर तुम्हाला ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. कारण तुम्ही जर चांगल्या नजरेनं जगाकडे पाहिलं तुम्हाला जग चांगलं दिसणार आहे, आणि तुम्ही जर वाईट नजरेनं पाहिलं तर तुम्हाला घरातल्या गोष्टी सुद्धा वाईटच दिसणार. तर त्या दृष्टिकोनातून हा जो फरक असताना हा ज्योतिषानं जाणून घेतला पाहिजे कोणत्याही, की हे जे संबंध आता विवाहबाह्य संबंध हे चुकीचेच असतात. कोणाच्याही जीवनामध्ये असं व्हायला नाही पाहिजे. प्रत्येकाचं जीवन
हे प्रत्येकजण कोणीही असो, स्त्री असो का पुरुष असो, कोणी पण, तर ह्या गोष्टीपासून लांब राहायला पाहिजे. त्याच्यानं नुकसानच आहे, त्याच्यानं फायदा कोणालाच नाही. बरं, नुकसान होतं. आता मी पाहतो ना श्वेता, की माझ्याकडे बरेच सिंगल पॅरेंट्स येतात. कारण काय असतं, आता हे तर आता आपण हे पॅन्डेमिक नंतर तर खूप असे प्रकरण झाले की वर्क फ्रॉम होम होतं. वर्क फ्रॉम होममध्ये काय झालं की बऱ्याच लेडीज माझ्याकडे त्यानंतर आल्या की माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमध्ये मी काही मेसेज वाचले, किंवा कोणी जेंट्स पण आले माझ्याकडे की माझ्या मिसेसच्या फोनमध्ये मी काही मेसेज वाचले, किंवा ती कोणासोबत चॅटिंग करत होती, किंवा तो कोणासोबत चॅटिंग करत होता. कसं असतं की नेमकं काय आहे हे जाणून घेणं फार महत्वाचं असतं. बरेचदा काय असतं, तवून तपीला आपण काढतो, की होऊ शकते की फ्रेंडशिप असू शकते, किंवा मैत्री असू शकते, किंवा ऑफिसमध्ये कोणी व्यक्ती असू शकतो, तो आपल्याला बोलू शकतो, एखादा कॉलेजचा फ्रेंड असू शकतो आपला, की तो एकमेकाला बोलत असतील दोघ जण. पण डायरेक्ट आपण त्या निर्णयावर आपण जेव्हा जातो ना, ती चुकीची गोष्ट असते. तर मला असं वाटतं की हे विवाहबाह्य संबंध चुकीचेच आहेत, पण 90% मी असं पाहिलं की ते नसतानाही त्या गोष्टीमुळे वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात, की ते फक्त एक्सप्लेन नाही करतायत, किंवा चुकीच्या पद्धतीने ते समोर येतं. म्हणजे कानामध्ये आणि डोळ्यामध्ये 4 बोटाचं अंतर असतं, पाहणं आणि ऐकण्याच्या मध्ये खूप फरक असतो. तर बरेचदा असं असतं की ते तशी परिस्थिती नसती, पण तशी ती गोष्ट नसती, पण तिथं बरेचदा तशी गोष्ट मानून आणि त्याचा बाऊ केला जातो. आणि समोरचा माणूस काय असतो की त्याला काहीतरी दबावामध्ये असतो, किंवा तो समोरच्याला एक्सपोज होऊ द्यायचं नसतं, किंवा त्याची रिलेशन त्याला खराब होऊ द्यायची नसते. समजा एखाद्या स्त्रीला चॅटिंग करताना पकडलं, तर उद्या ते तिच्या नवऱ्यानं त्या मिस्टरा ते कोण माणूस असेल समोरचा व्यक्ती, त्याला ते बोलणार फोन करून, मग हिची आणि त्याची रिलेशन खराब होणार ना. ह्यांच्या दोघांची नेमकी रिलेशन काय हे माहीत नसतं. अशा वेळेला समोरचा व्यक्ती पण, ती लेडीज पण काय करते की तिथं शांत राहते, की आपल्या नवऱ्यानं आपल्याला हे पकडलंय, मग त्या माणसाला काही त्याची खराब होणे आपले रिलेशन म्हणून ती शांत असते, मग त्याचा गैरसमज होतो. माझं म्हणणं आहे की अशा गोष्टीच्या वेळेस अशा प्रत्येक गोष्ट प्युअरली एक्सप्लेन करणं फार गरजेचं असतं. ट्रान्सपरन्सी रिलेशनमध्ये ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. आणि महत्त्वाची गोष्ट की पत्रिकेहून, आता बरेच जण जेव्हा मला विचारायला येतात की एक गोष्ट असते की ज्योतिषी म्हणून मी जेव्हा ह्या पत्रिकेकडे पाहत असतो, की मला कोणती की लेडीज किंवा जेंट्स जेव्हा विचारायला येतो की याच्यावरून ह्यांचे आहेत का ते मला सांगा, तर मी एक असतो, माझा दृष्टिकोन असतो की ह्यांचा संसार टिकला पाहिजे. कळत नाही अशातली गोष्ट नाही, कळत असतात सगळ्या गोष्टी, पण ते कितीपर्यंत कसं ते आपण प्रेझेंट करायचं. आता अशी विचित्र माणसं पण असतात, बरेच जण असे असतात की ते एकदम स्त्रीलंपट असतात म्हणा, किंवा विचित्र वागणारे असतात, वेगळ्या ट्रॅकवर गेलेले असतात ते. तर अशाची सुद्धा पत्रिका आपल्याला कळत असते. पण अशा वेळेस आपण त्याच्यासोबत किती संबंध ठेवले पाहिजेत, किती नाही ठेवले पाहिजेत, हे पण ज्योतिषाला सांगता आलं पाहिजे. त्यासोबतच त्या दोघांची रिलेशन कशी राहणार आहेत पुढे भविष्यामध्ये, असे बरेच गोष्टी आहेत की अशा कारणामुळे घटस्फोट झालेत. माझ्याकडे असे बरेच केसेस आहेत, असे चांगल्या प्रतिष्ठित लोकांचे केसेस आहेत की ते त्यांचे घटस्फोट झाले, आणि नंतर 2-3 वर्षांनी त्यांना कळालं की असं काहीच नव्हतं. नंतर ते पुन्हा घटस्फोट झाल्यानंतर पुन्हा ते एकत्र झालेले. म्हणजे त्यांचं प्रेम ते प्युअरच होतं, फक्त त्यावेळेला काहीतरी गैरसमज झाले, किंवा जेव्हा तुम्हाला 4था गुरु येतो, किंवा राहूची महादशा येते, अशा वेळेस काही ना काहीतरी असे चतुर्थात राहू येतो वर्तमान स्थितीमध्ये. अशा वेळेला कौटुंबिक जीवनात, वैवाहिक जीवनामध्ये असे काही प्रसंग निर्माण होत असतात. तर अशा वेळेला तुम्ही जाणकार ज्योतिषीचा सल्ला घेऊन जर त्याच्यावर उपाय शोधले, तर मला वाटतं आपलं वैवाहिक जीवन आणि हे जे काय बाह्य गोष्टी आहेत त्याच्यापासून आपण लांब ठेवू शकतो, आणि आपलं वैवाहिक जीवन आपण सुखी करू शकतो. विवाह बाह्य संबंध आणि परिणाम या विषयावरच आपण चर्चा करतोय, आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विजय चाटोरीकर. सर, मगाशी आपण अनेक मुद्दे यामध्ये मांडले होते. जर ग्रहमानामध्ये असं असेल की विवाहबाह्य संबंध होण्याची शक्यता वर्तवलेली असेल, पण आपली जी मानसिकता आहे ती त्याच्या विरुद्ध असेल, तर त्यासाठी त्या जातकानं कुठल्या प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत किंवा उपाय केले पाहिजेत? काय असतं, बरेच व्यक्ती असे असतात की त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर असते. आपण पाहतो की त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी असते, त्यांची बोलण्याची चाल, वागण्याची, जसं आपण बॉडी लँग्वेज वगैरे, ॲटिट्यूड त्यांचा, लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, कोणी दोघांमध्ये कोण असेल, त्याच्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर असते की ते कोणी पण त्यांच्या प्रेमात पडतं किंवा त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतं, अशा गोष्टी असतात. किंवा सहज कोणाला फ्लर्ट करायची सवय असते, किंवा सहज विनोद करायची सवय असते. अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये असे प्रसंग बरेचदा येतात, पण त्यांचा तो स्वभाव नसतो मुळात. पण दुसऱ्या लांबून जो कोणी पाहत असतो त्याला तर असं वाटत असतं की आता समजा आता आमच्या काळामध्ये जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो किंवा कॉलेजमध्ये होतो, तर मुलींचे बेंचेस वेगळे असायचे, मुलांचे बेंचेस वेगळे असायचे, आणि सहज जरी चुकून एखादी मुलगी किंवा मुलगा बोलत असेल तर त्याची चर्चा पूर्ण कॉलेजभर व्हायची. किंवा ते गाव पण छोटे असायचे, तेव्हा ते सुद्धा बंधनकारक होतं की मित्रमैत्रिणी हा विषयच नव्हता.
आपण जसं आजकाल आपण म्हणतो की माझी ही मैत्रीण आहे किंवा माझा हा मित्र आहे, कोणती पण मुलगी सहज म्हणू शकते माझा मित्र आहे, तो माझा फ्रेंड आहे किंवा माझी गर्लफ्रेंड आहे, असं जे चालतं त्या काळात त्या गोष्टी नव्हत्या. आजकाल काय आहे की आता हे जरी कॉमन झाल्या असतील गोष्टी तरी पण प्रत्येकाच्या मनामध्ये तसं नसतं की आपण एक रिलेशन फ्रेंड म्हणून चांगलं असू शकतं, पण जेव्हा एखादा व्यक्ती की तो फ्रेंड म्हणून चांगला वागायचा प्रयत्न करत असतो पण समोरच्या व्यक्तीच्या मनात नेमकं काय चाललंय हे आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यामुळे एखादा अशी घटना आपल्या जीवनामध्ये घडू शकते. त्याचं कारण काय असतं की तुमच्या कुंडलीतलं शुक्र आणि सूर्य हे स्ट्रॉंग असतील किंवा तुमचं मंगळ स्ट्रॉंग असेल. मंगळ हा पुरुषी ग्रह आहे तर त्याच्यामुळे तो जर स्ट्रॉंग असेल, तुम्ही बघा मेष राशीचे व्यक्ती असतील, मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा धनुराशीचे असतील, गुरु पण स्ट्रॉंग असतो. हे धष्टपुष्ट असतात, एकदम बॉडीने एकदम चांगले असतात, त्यांचं प्रेझेंटेशन खूप चांगलं असतं. किंवा सिंह राशीचे असतील, हे एकदम स्टँडर्ड असतं त्यांचं सगळं वागणं. त्याच्यामध्ये अट्रॅक्ट कोणी पण होऊ शकतं आणि त्याच्यामध्ये ते प्रेमात त्यांची इच्छा नसते की कोणी आपल्या प्रेमात पडावं, पण कोणीतरी पडतं. पण काय की निसर्गामध्ये बऱ्याच कोणाच्या हाताने अनाहतपणे एखादी चूक होऊन जाते. याचा अर्थ असा नाही की तो नेहमीच चूक करतो किंवा एखाद्याच्या मनामध्ये ती गोष्ट नसती, पण समोरचा तो गैरसमज करून घेतो की ह्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी आहे. ह्या ज्या गोष्टी असतात हे आपल्या पत्रिकेवरून कळू शकतात. त्यावेळेला मी बऱ्याच पुरुषांना असेल किंवा स्त्रियांना सांगत असतो की तुम्ही ह्याच्यापासून सावध राहा, ह्याच्यापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये कलह निर्माण होऊ शकतो किंवा तुमची बरेच अशी रिलेशन पण असतात की काहीच नसतं पण त्याच्यामुळे बदनामी होते. बरेचदा असं पण पत्रिकेमध्ये योग असतात की स्त्रियांमुळे बदनामी होणं किंवा पुरुषांमुळे बदनामी होणं असे पण योग असतात. पण ते जे वर्तमान स्थितीमध्ये तुमची जी ग्रहांची स्थिती आहे त्याच्यानुसार ते पाहावे लागतात. त्यासाठी आपल्याला जर असा त्रास होत असेल आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला आपल्या लोकांकडून आपल्याला असा मानसिक त्रास होत असेल तर नक्कीच मला असं वाटतं की तुम्ही जाणकार व्यक्तीचा सल्ला घेतला पाहिजे, जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे की जेणेकरून आपल्यावर हे जे काही संकट आहे, आता हे संकट डायरेक्ट तुमच्या कॅरेक्टरवर जात असतं, तुमचे कॅरेक्टर ठरवलं जात असतं की बरेचदा माणूस मनानं चांगला असतो, स्वभावानं चांगला असतो, पण त्याचं कॅरेक्टर खराब होऊन जातं. मग ते घरच्याच्या नजरेतून उतरतं किंवा समाजाच्या नजरेतून उतरतं किंवा काम करणाऱ्याच्या ठिकाणी तिथल्या नजरेतून तो उतरतो. पण त्याच्यामध्ये त्याची नेमकी त्याचा सहभाग किती आहे हे जाणून न घेता समाज तर बोलायला तयार असतो, घरातल्या सुद्धा चूक निघाल्या ते बोलायला तयार असतात. तर ती जी गोष्ट असते ही टाळण्यासाठी तुम्ही ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून उपाय करू शकता की जेणेकरून तुमच्या वैवाहिक जीवन असेल, तुमचं सामाजिक जीवन असेल किंवा तुमची प्रतिष्ठा असेल त्याला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे, तुमच्या कॅरेक्टरला धक्का नाही लागला पाहिजे. आणि ते न लागू द्यायचं असेल तर तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर त्याच्यावर आपण जर उपाय केले तर मला वाटतं चांगल्या प्रकारे आपल्याला जो काही ह्या घटनेतून आपल्याला मानसिक काय असतं, माणसाचा पैशाचं नुकसान झालं तर काही वाटत नाही त्याला, कारण पैसा पुन्हा कमवू शकतो. पण एकदा इज्जत ज्याला म्हणतो ना आपण, जे कॅरेक्टर असतं त्याच्यामध्ये थोडं जरी डाग लागला ना की माणूस जीवनातून उठतो, संपतो तो. मग त्याला प्रत्येकाची नजर त्याला असं वाटतं की ही शत्रूची नजर आहे, हे प्रत्येक मला वेगळ्या संशयी नजरेनं पाहिलं, अशी एक मानसिकता त्याची होती. त्याला जीवन जगणं नको वाटतं, त्याला असं वाटतं की आपण कुठेतरी संपून टाकावं सगळ्याला, इतकी वाईट मनस्थिती. त्यातल्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये हे जास्त असतं, पुरुषांमध्ये तरी तेवढं तेही नसतं, पण पुरुष सुद्धा तिथं संपतो. कोणत्याही पुरुषावर जेव्हा त्यानं काही न करता एखादा आरोप येतो किंवा त्याची बदनामी होते तेव्हा त्याच्यासाठी ते जग संपलेलं असतं, तो जीवनातून उठलेला असतो. तर अशा व्यक्तींना त्रास होऊ नये तर त्यासाठी त्यांनी असा जर त्रास होत जरी असला तर ह्या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी सुद्धा आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून उपाय करू शकतो. बरेचदा असं होतं की काही नसतं, एक घटना असते, त्याचा बरेचदा फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते आणि मग हळूहळू काही वर्षानंतर काही दिवसानंतर ती चर्चा बंद होते आणि मग माणूस कसा आहे ते लोकांना कळायला लागतो. पण हा जो मधला पिरियड असतो की ती घटना घडल्यानंतरचा आणि ते चांगले दिवस येण्यापर्यंतचा, त्याच्यामध्ये तो माणूस मात्र एकलकोंडा होऊन पडतो, एकटा पडतो. तर त्याला तशी परिस्थिती कोणावरही येत असेल तर त्याने ज्योतिषाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्याच्यातून सावरण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी नक्कीच हे रत्न यंत्र आपल्याला चांगल्या प्रकारे लाभ देऊ शकतं. अगदी सर, हे असे प्रसंग आहेत ते आपल्याला टाळायचे असेल तर काय करणं आवश्यक आहे? नक्कीच मी ते सांगितलं ना की मुळात काय असतं की आपल्या पत्रिकेमध्ये जेव्हा सप्तमामध्ये एखादा अशुभ ग्रह भ्रमण करत असेल किंवा आपला शुक्र पापग्रहांनी युक्त भ्रमण करत असेल किंवा राहू सोबत आहे, शनी सोबत आहे, मंगळासोबत आहे, तर अशा वेळेस आपल्या जीवनामध्ये असे काही प्रसंग येऊ शकतात किंवा एखादी
व्यक्ती असेल की ती सातत्यानं आपल्याला क्रॉस करण्याचा प्रयत्न करते किंवा सातत्यानं ती जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते आणि तेव्हा आपले ग्रहमान खराब असतात. तर आपण सहज जरी चांगलं जरी सांगायला गेलो त्याचा अर्थ वेगळा निघत असतो. सहज जरी विनोदामध्ये जरी काही बोललो तर त्याचा वेगळं निघतं किंवा सहज आपण कोणासोबत वेगळ्या पद्धतीने बोलत असतो तर त्याचा अर्थ वेगळा घेतला जातो. तर अशा ज्या गोष्टी घडतात ना, तर अशा वेळेस तुमची पत्रिकेतली जी गोचरी म्हणजे वर्तमान स्थितीतले ग्रहमान आपल्याला माहित नसते की आपला शत्रू कोण आहे, आपल्याकडे कोण येते, कोण आपल्याशी कसं बोलते, त्याच्या मनात काय चाललंय. आता तू आणि मी बोलतोय, तुझ्या मनात काय चाललंय, माझ्या मनात काय चाललंय, आपल्या दोघांनाही माहित नाही, पण आपण व्यवस्थित बोलतो. पण तिसरा पाहणारा माणूस कोणत्या दृष्टिकोनातून आपल्याकडे पाहतो हे आपल्याला माहित नसतं. तर अशा वेळेस जरी असा एखादा त्रास होतो आपल्याला की त्याच्यामध्ये आपलं काहीच नसतं, आपण काही आपल्या मनीनं ध्याने आपल्याला मनाला विचार शिवून पण गेलेलं नसतं, स्पर्श करून सुद्धा गेलेलं नसतं, पण अशा गोष्टीचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर हे भोगावे लागू नये याच्यासाठी रत्न आहेत, देवाची उपासना आहे. अशा वेळेला जेव्हा तुमचे सप्तम स्थान असेल, चतुर्थ स्थान असेल किंवा पराक्रम स्थान असेल किंवा प्रथम स्थान असेल तर किंवा षष्टम स्थानाशी संबंधित ग्रहांची स्थिती काय आहे ह्या वर्षामध्ये, पुढच्या वर्षामध्ये आणि विशुद्धरी महादशा कोणती चालू आहे यानुसार जर आपण काही यंत्र आहेत, मंत्र आहेत, काही उपासना आहेत, त्याची जर उपासना केली तर नक्कीच त्याचा जो त्रास आहे, मानसिक त्रास आहे, तो कमी होऊ शकतो. अगदी सर, आणखी एक मला असा प्रश्न पडलेला आहे की सपोज एखाद्या पत्नीला किंवा पतीला जर कळलं की आपल्या जोडीदाराचे विवाहबाह्य संबंध आहेत पण त्याला ती व्यक्ती गमवायची पण नाहीये, तर मग त्याला स्वतःला असे काही उपाय करता येतील का की जेणेकरून तिचे जे संबंध आहेत किंवा तिच्या पतीचे जे काही संबंध आहेत ते तोडून पुन्हा त्यांचा सर्व जो संसाराचा गाडा आहे तो पूर्ववत होण्याची शक्यता आहे? फार महत्त्वाचा प्रश्न विचारला असतो आणि हा प्रश्न कसा असतो, स्त्रिया ज्या असतात ना त्यांच्यासाठी त्यांच्या लाईफ पार्टनरनं केलेली चूक म्हणजे त्यांच्या आत्मसन्मानाला दिलेला धोका असतो. स्त्री हा आत्मसन्मानावर घेत असतात सगळ्या गोष्टी, पुरुष ते आत्मसन्मानावर घेत नसतात. पुरुषांना ते पुरुषार्थ वाटत असतो, पण स्त्रिया ज्या असतात ना ते स्वतःचा आत्मसन्मान हरवल्यासारखं वागतात की त्यांना जर कळालं की आपल्या लाईफ पार्टनरनं ही चूक केली आहे तर तिचा सन्मान गमावला जातो. तर अशा वेळेस जर तरी पण त्या स्त्रीची इच्छा असते की हा माझा माणूस आहे, हा माझ्यापाशीच राहायला पाहिजे, किंवा एखाद्या पुरुषाला पण असं वाटतं की तिची चूक झाली तिच्याकडून तरी माझं असं वाटतं की ती चुकून झाली असेल आणि तो अशा वेळेला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की तुमचं मन कठोर झालं पाहिजे, काही गोष्टी तुम्हाला इग्नोर करता आल्या पाहिजे तर आणि तुम्हाला संयम ठेवता आला पाहिजे. एखाद्या माणसानं 2 वर्षापूर्वी दारू पिली होता किंवा दारू पित होता आणि आता त्यानं सोडली असेल तर तुम्ही 2 वर्षापूर्वी दारू का पिली हे विचारणं मूर्खपणा असतो. तसं एखाद्या माणसानं चूक केल्यानंतर तुम्ही ती चूक का केली हे विचारणं मूर्खपणा असतो. ती चूक झाली, ती सगळ्यासमोर आली, समोरच्यांना मान्य केली, संपला विषय. त्याच्यानंतर गुणागोविंदानं आपण राहिलं पाहिजे. ती गोष्ट सातत्यानं मनात न येऊ देणं आणि ती न येऊ देण्यासाठी ग्रहांची ताकद आपल्या वाढवणं, त्यांचे रत्न धारण करणं हे सगळ्यात चांगला उपाय आहे. त्याच्यानं आपलं मन कठोर होतं, काही गोष्टी आपण इग्नोर करायला लागतो आणि पुन्हा नव्यानं आपला संसार पुन्हा आनंदाचा होऊ शकतो. अगदी, त्यामुळे समस्या आहेत तिथे उपाय सुद्धा आहेत आणि जर विवाहबाह्य संबंध असतील तर त्यावर काय उपाय केले पाहिजेत किंवा ते तसे होऊच नयेत यासाठी कुठली खबरदारी घ्यायला पाहिजे, त्यासाठी ज्योतिषामध्ये किंवा त्या शास्त्रामध्ये काय नेमकं सांगितलेलं आहे याची फोड करून सर आपल्याला तुम्ही उत्तम पद्धतीने सांगितलंय, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. पण जाता जाता एक शेवटचा प्रश्न, प्रेक्षकांना काय सांगाल त्यांना जर तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर? एक ते स्क्रीनवर नंबर चालू आहे त्याच्यावर कॉल करून ते माझी अपॉइंटमेंट घेऊ शकतात. दर रविवारी मी दादरला असणार आहे 1 जूनपासून आणि दर शनिवारी पुण्यामध्ये असतो, बुधवार गुरुवारी मी औरंगाबादला असतो. याशिवाय जर प्रत्यक्ष भेटता येत नसेल तर आपण फोनद्वारे सुद्धा कन्सल्टिंग करतो. जे स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर कॉल करून त्यांची डिटेल्स, डेट ऑफ बर्थ, टाइम, प्लेस पाठवायचा. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते जाणून घेऊन ते का प्रश्न निर्माण झाले आणि त्याचे उपाय काय आहेत आपण हे त्यांना सांगतो. आणि जे रेमेडीज देतो आपण यंत्र आणि रत्नाच्या स्वरूपात देतो ते आपल्याकडूनच घेतलं पाहिजे असं काही बंधन नसतं. पण जे आपल्याकडे देतो, जे रत्न देतो त्याची गॅरंटी असते, 70% त्यांना रिफंड असतं आणि आपण लाईफ टाईम फीस एकच घेतो, ते 1000 रुपये कन्सल्टिंग फीस असते. भविष्यात कधीही त्यांना मार्गदर्शन लागलं तर आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये करत असतो. अगदी, विवाहबाह्य संबंध आणि परिणाम या विषयावर सर आपण आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले आभार मानते. धन्यवाद. भाग्यविजय या कार्यक्रमामध्ये वेळ झाला इथेच थांबण्याचे. पुन्हा भेटूयात एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.